या सुपरफास्ट बुलेटिनचे प्रायोजक आहेत मेसर श्रीराम बोरवेल सावंतवाडी, 100% पाण्याची गॅरंटी आणि श्रीराम सोलर सावंतवाडी। सातारा जिल्हा परिषदेच्या आज सत्तेचा थरार शिगेला पोहोचल्याचं पाहायला मिळालं। भाजपनं बहुमतासाठी आवश्यक असलेलं संख्याबळ नसतानाही अध्यक्ष उपाध्यक्ष पदावरती झेंडा रोवला आहे। रवळनाथाच्या नावानं चांगभलं या जयघोषानं संपूर्ण भुईबावडा नगरी दुमदुमून गेली। गावाचा पारंपरिक शिंगोत्सव म्हणजेच सरता खेळ यंदाही मोठ्या उत्साहात आणि भक्तिभावात पार पडला। भुंदूबाबा अशोक खरात प्रकरणी मोठी अपडेट समोर आली आहे। खराचं बिंग फोडणारा नीरज जाधव पोलिसांच्या ताब्यात आला आहे। ढोलताशांच्या गजरात भव्य वातावरणात मालवणात भव्य स्वागत यात्रा काढून हिंदू नववर्षाचं स्वागत करण्यात आलं। वेंगुर्ला शहरात गुढीपाडव्या दिवशी गुरुवारी सायंकाळी ढोलताशे सनईच्या मधुर सुरात काढण्यात आलेली स्वागत यात्रा बहुसंख्य नागरिकांनी आपली उपस्थिती दर्शवत यशस्वी केली। हिंदू नववर्षाची सुरुवात आणि गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावरती वेंगुर्ला तालुक्यातील वांगणी येथील एका चिमुकलीच्या आगमनानं आनंद द्विगुणित झालाय। महाराष्ट्र आपत्कालीन वैद्यकीय सेवा 108च्या पथकानं दाखवलेल्या प्रसंगावधानामुळे रुग्णवाहिकेतच एका महिलेची सुखरूप प्रसूती झाली। गुढीपाडवा मराठी नववर्षाचा आणि विजयाचा सण म्हणून साजरा केला जातो। या पारंपरिक सणाला ज्ञानाची जोड देत येथील चौकू नंबर 4 मराठवाडी शाळेचे शिक्षक जावेद तांबोळी यांनी यावर्षी आपल्या घरी पुस्तकांची गुढी उभारून वाचन संस्कृतीचा प्रेरणादायी संदेश दिला। गुढीपाडवा मराठी नववर्षाचं सावंतवाडीत मोठ्या जल्लोषात स्वागत करण्यात आलं। यावेळी विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं। भारतीय जनता पक्षाच्या कल्याणपूर्व विधानसभा मतदारसंघाच्या आमदार सुलभा गायकवाड यांनी सावंतवाडी रेल्वे स्थानकावरील असुविधांचा पाडा वाचत कोरोना काळात काढून घेतलेले थांबे पूर्ववत करण्याची मागणी विधिमंडळात केली। सावंतवाडी रेल्वे टर्मिनसला कोकण रेल्वेच्या कुठल्याही सुविधा नाहीत। आवश्यक तो निधी कोकण रेल्वेकडे उपलब्ध नाही। तसंच लांब पल्ल्याच्या गाड्यांना थांबे मिळत नसल्यानं मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली रेल्वे मंत्रालयासह बैठक लावून कोकणी प्रवाशांना दिलासा द्यावाची मागणी माजी मंत्री आमदार दीपक केसरकर यांनी केली आहे। मध्यपूर्वेतील वाढत्या तणावामुळे तेल आणि गॅस पुरवठ्यावरील संकट अधिकच गडद होत आहे। सामान्य जनतेला जी भीती होती तेच घडलंय। आता LPG सिलेंडरच्या संकटाशी झुंजणाऱ्या जनतेला आता पेट्रोलच्या किमतीचा एक फटका बसलाय। देशातील मोठ्या तेल कंपन्यांनी 20 मार्च 26 पासून प्रीमियम पेट्रोलच्या किमतीमध्ये वाढ केली आहे। जिल्हा वार्षिक योजना 2024-25 अंतर्गत किमान कौशल्य विकास कार्यक्रमाच्या प्रशिक्षणार्थींना प्रमाणपत्र वितरण आणि सन 2025-26च्या नवीन तुकड्यांच्या प्रशिक्षणाचं उद्घाटन जिल्हाधिकारी धोडमिसे यांच्या हस्ते पार पडलं। स्वर्गीय प्राध्यापक मिलिंद भोसले स्मृती पुरस्कार माजी राज्यमंत्री प्रवीण भोसले तर स्वर्गीय ॲडव्होकेट दीपक नेवगी स्मृती पुरस्कार शेखर पाडगावकर यांना मान्यवरांच्या हस्ते प्रदान करण्यात आला। जर येत्या 2 दिवसांमध्ये सरकारनं ठोस असा निर्णय घेतला नाही तर लढल्याशिवाय आपल्याला काहीच मिळणार नाही असं सांगत 23 तारीखला संपूर्ण ताकदीनिशी मुंबई गोवा महामार्ग रोखायचा आहे। या 23 तारखेचा रस्ता रोको होणार म्हणजे होणार अशी ठाम भूमिका स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे संस्थापक राजू शेट्टी यांनी घेतली आहे। सावंतवाडी शहरात बेरोजगार महिला व तरुण वर्गांना रोजगार देण्यासाठी लवकरच तलावाच्या काठावर खाऊ गल्ली संकल्पना अंमलात आणण्यात येणार आहे। युद्धपातळीवरती आमचे प्रयत्न सुरू असून निश्चितच त्यातून रोजगार उपलब्ध करून देण्याचं काम प्रशासनामार्फत आम्ही करू। तर नरेंद्र डोंगरावरून मोती तलावावर रोपवे ही संकल्पना अंमलात आणण्याचा प्रयत्न असल्याचं पर्यटन सभापती मोहिनी मडगावकर यांनी सांगितलं आहे। सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये कायदा व सुव्यवस्था अधिक मजबूत करण्यासाठी सिंधुदुर्ग जिल्हा पोलीस दलात नवीन 28 पोलीस वाहनं दाखल झाली आहेत। गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावरती कणकवली शहरात या नवीन वाहनांनी फेऱ्या मारल्या आहेत। देवगड तालुक्यातील शिरगावात मराठी नववर्षाचं जल्लोषात स्वागत करण्यात आलं। विलोडे धरण परिसरातील क्वारी क्रशर कायमचे बंद करण्याची मागणी प्रांताधिकाऱ्यांकडे करण्यात आली। सावंतवाडी शहरातील जुना बाजार आणि माठवडा परिसरात गेल्या 2 महिन्यांपासून सुरू असलेल्या नळपाणी योजना आणि गॅस पाईपलाईनच्या कामामुळे खणून ठेवलेल्या रस्त्यामुळे नागरिक मेटाकुटीला आलेत। या परिसरातील जागरूक नागरिकांनी नगरसेवकांसह मुख्याधिकाऱ्यांची भेट घेतली। पुण्यामध्ये जिल्हा परिषदेच्या मार्फत 21 मार्चपासून सिंधुदुर्ग सरस महोत्सव 2026चं आयोजन करण्यात आलं आहे। श्री स्वामी समर्थ महाराज यांचा आज प्रकट दिन सोहळा वेंगुर्ले कॅम्प ख्यालगिरी येथील श्री स्वामी समर्थ मंदिरात शेकडो भाविकांच्या उपस्थितीत पार पडला। सिंधुदुर्ग आणि गोवा परिसरात परिचित असलेला ओमकार हत्ती पुन्हा सासोली गावात पोहोचलाय। पुन्हा तो गोव्याच्या दिशेने जाणार की बांदा परिसरात जाणार हे महत्त्वाचं आहे। काजू हंगामात पुन्हा एकदा सासोली परिसरात ओमकार दाखल झाला असून काजू गोळा करण्यासाठी जंगलात गेलेल्या शेतकऱ्यांना त्याचं अचानक दर्शन झाल्यानं परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे। जिल्हा परिषद निवडणुकीत इंसुली जिल्हा परिषद मतदारसंघ निवडून आलेले इंसुली जिल्हा परिषद सदस्य नितीन राऊळ व पंचायत समिती सदस्य सदाशिव राणे यांच्या इंसुली जनसंपर्क कार्यालयाला भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी भेट दिली। मागील वर्षापेक्षा यावर्षी आंब्याचं उत्पादन कमी प्रमाणात असल्यामुळे देवगड हापूस आंब्याला आता सोन्याचे दर प्राप्त झाले आहेत। आजवर मी 10 राजकीय पदं भूषवली, आयुष्यात जे हवं होतं ते सर्व मिळवलं। आता मला कशाची अपेक्षा नाही। माझ्या दोन्ही मुलांनी
आईवडिलांना जे अपेक्षित होतं ते सर्व साध्य केलं आहे. त्यांची भाषणं आणि जनसेवेची तळमळ पाहून मी आज पूर्णतः समाधानी आहे, असं भावुक उद्गार खासदार नारायण राणे यांनी काढले.